या चॅनलला तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख, शांती आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी, काय करताय सर्वजण? प्लीज लाईव्हला जॉईन व्हा पटापटा. मग आपण गप्पा स्टार्ट करू. त्याआधी मी माझ्या चॅनलबद्दल तुम्हाला सांगू इच्छिते की माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. आणि या चॅनलमध्ये कोकणातले सांस्कृतिक म्हणजे सणांचे व्हिडिओज, तसेच शॉर्ट्स, नेचर व्ह्यूज आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. आणि माझे डेली लाईफ रुटीनचे काहीतरी म्हणजे काही काही हे आहेत, व्हिडिओज आहेत. तर नक्की पहा कोकणची माणसं साधी बोळी आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी. तर मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी, स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. बघा आपण विजय दादा, स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. हाय मानसी, खूप दिवसांनी आलीस. तर मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं. विजयदादा आणि मानसी, तुमचं दोघांचंही स्वागत आहे माझ्या चॅनलला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. मानसी काय करतेस? विजयदादा काय करताय? जेवलात का? जेवलात का तुम्ही सर्वजण? लाईक डन म्हणते. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी हे या चॅनलचे नाव आहे. या चॅनलला खूप मस्त लाईव्ह होतं, खूप छान मजा येते, खूप छान माणसं असतात आणि शिकण्यासारखं पण खूप काही असतं. सर्वांचे विचार आचार कळतात या लाईव्हमुळे. आणि तसेच आपले प्रॉब्लेमही आपण एकमेकांना सांगतो इथं. काहींशी छान मैत्री होते. तर असं आहे हे चॅनल. विजयदादा म्हणते, तुम्ही केलं का जेवण? नाही दादा, नाही जेवली अजून. तुम्ही जेवलात का? मंडळी, पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी. नयन शिंदे, नमस्कार नयनताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हला कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. आणि ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही आहे त्यांनी प्लीज लाईक करा. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या लाईव्हला तुम्ही जॉईन होऊ शकता. नोटिफिकेशन येत जाईल तुम्हाला. अक्षय भुजबळ, हाय, नमस्कार अक्षय दादा, कुठून बोलताय तुम्ही? नितीन धोत्रे, नितीन दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मानसी केला. अक्षयदादांचे नाव काय तुझं? अक्षयदादा, माझं नाव आहे प्रीतिया. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठले आहात? कॉल केलेलाच ताई. हो ग, तू उचलला नाहीस. प्रशांत, हाय हाय प्रशांत, स्वागत आहे तुझं. आणि जे जे नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. नितीन दादा म्हणतात धन्यवाद. धन्यवाद नितीन दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झालात. आणि माझ्या चॅनलबद्दल मी आताच सांगितलं दादा. विजिट द्या माझ्या चॅनलला. अक्षय दादा म्हणतात नागपूरवरून, स्वागत आहे अक्षय दादा नागपूरवरून तुमचं. नितीन धोत्रे बीडवरून, नितीन दादा तुमचंही स्वागत आहे. विठ्ठल गायकवाड, मॅडम तुमचा गॉगल आज घातला नाही तुम्ही? नाही दादा, नाही घातला, घालणार आता. संदीप देसाई, संदीप दादा स्वागत आहे तुमचं. कुठून आहात? कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जे जे नवीन मंडळी आहेत आणि जे आमची जुनी मंडळी आहे त्यांना सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून नमस्कार, स्वागत आहे तुमचं. नयन शिंदे, चिपळूणचो आम्ही.
हो का नयन दादा, तुम्ही चिपळूणचे असाल काय? आम्ही पण आम्ही सिंधुदुर्गातले. अक्षय दादा विचारतायत जेवण झालं का? झाले का जेवण? अक्षय दादा नाही हो, नाही जेवलो आम्ही अजून. किरण तारापुरे, सिंधुदुर्गमध्ये कुठे ताई? दादा मी प्रॉपर सिंधुदुर्ग नगरी. किरण तारापुरे, हाय किरण दादा, स्वागत आहे तुमचं. काय करताय? आणि जे नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा जेव्हा माझं लाईव्ह येतं तर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि मेन म्हणजे मराठी माणसं आहात तुम्ही, मी पण मराठी माणूस आहे आणि कुठेतरी मराठी माणसांशी बोलायला खरंच खूप भारी वाटतं. त्यामुळे प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. विजय दादा म्हणतायत, किरण दादा म्हणतायत हाय हाय किरण दादा. विजय दादा म्हणतायत या धावपळीच्या जीवनात स्वतःची आरोग्याची काळजी घ्या, जेवण करत जा वेळेवर. हो दादा, पण काय आहे ना दादा, मिस्टरांसोबत जेवायची सवय लागली आहे ना, तर किती काही झालं तरी एकट्याने जेवतच नाही हो. सिम्पली प्रतीक, हाय सिम्पली प्रतीक, हाय सिस्टर, वेलकम बॅक. वेलकम माझ्या चॅनलला, तुझं स्वागत आहे माझ्या कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. विराज दोईफोडे, आम्ही आहो सातारकर क्रांतिकारी भीम, लाईक नंबर 5. विराज दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. जय भीम. आयन अली, आयन भाई आपका स्वागत है मेरे चॅनल पर. मानसी बोलते हो बाहेर होती, रात्री 12 वाजता घरी आली, फॅमिली फंक्शनला गेलेली. हो का मानसी, आम्ही आपली काळजीत होतो. रोशनीताई, मी शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे. जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई. दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई. कुठून बोलताय? स्नेहल गाडगे, हाय लाईक थँक्यू. स्नेहल ताई काय करताय? अवधूत दादा म्हणताय आर्यन तुला काय माज आला काय? येतो, असल्यांना माझच येतो, काय बोलायचं, म्हणून फक्त धन्यवाद बोलली त्यांना स्वागत म्हणून. चैतन्य कुलकर्णी, नमस्ते ताई, जय शिवराय. चैतन्य दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. जय शिवराय दादा. मानसी मानसी म्हणते आयनला, आयन दादा बघा, ही पण महाराष्ट्रातलीच माणसं आहेत आणि त्यांच्या तोंडात कसे शब्द आहेत बघा. श्री छत्रपती महाराजांचे नाव आहे त्यांच्या तोंडात आणि तुमच्या तोंडात काय आहे ते बघा. मानसी बोलते आयनला बघ जरा जास्त समजत आहे वाटतं. कुठे गायबच झाला तो एक मेसेज करून. येणारच नाहीत अशी माणसं, कारण त्यांना माहिती आहे इथं सगळी जास्त करून मराठी माणसं आहेत, त्यामुळे अशी कोण धाडस करणार नाही. एखादा शब्द बोलेल आणि ठोकतात. आकाश जाधव, हाय आकाश दादा, कुठून बोलताय? स्वागत आहे तुमचं. मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलला प्लीज दादा सबस्क्राईब करा सर्वांनी आणि लाईक करा मंडळी. 8च लाईक झाले आहेत, तुम्ही लाईक करत नाही आहेत, गप्पाच झाल्यात आपल्या. म्हणजे बघा तुम्हाला लाईव्ह किती आवडतंय आणि आपण छान गप्पा मारतोय, त्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब करणं विसरून जाते. पण काय नाही, मला हेही चालेल की तुम्ही लाईक नाही केलं आणि गप्पा मारत आपण बिझी आहोत. हेच एक वैशिष्ट्य आहे की आपण गप्पा मारण्यात बिझी होतो बघा. थँक्यू सो मच सर्वांना. युवराज नरवले, युवराज दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी. शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे म्हणतात मी शिवसेना माझी महापौर आहे मुंबईमधून, मी रोज तुमचे व्हिडिओ बघतो. हो का दादा, खरंच का दादा? थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच. एक प्रयत्न आहे आणि मी कोकणातली, प्रॉपर कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तर एक प्रयत्न आहे की आपल्या मराठी भाषेत, आणि मी कोकणातली असल्यामुळे मालवणी भाषेत ते एक म्हणतात ना, मराठी आणि मालवणी कॉकटेल आहे माझ्यात. तर थँक्यू दादा, तुम्ही छान मला एक कॉम्प्लिमेंट दिली, खूप खूप धन्यवाद दादा, थँक्यू सो मच. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले मला प्लीज सांगा कमेंट करून. धन्यवाद दादा, खूप बरं वाटलं की तुम्हाला म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ बघतायत म्हणून. धन्यवाद धन्यवाद.
अवधूत पाटील दादा म्हणतायत हाय. अवधूत दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. निलेश दादा नमस्कार ताई. निलेश दादा नमस्कार. हा निलेश दादा पण आहे, त्याने मला पहिल्यांदा खूप सपोर्ट केला, म्हणजे लाईव्हला पहिल्यांदा हा आला निलेश दादा, आणि त्यांनी मला खूप सपोर्ट केला की नाही तू करू शकतेस, घाबरू नको, आम्ही आहोत. असे हे निलेश दादा आहेत, निलेश कोयंडे दादा. मानसी बोलते जेवण झालं का ताई? हो ग, झालं झालं, फक्त जेवायचं आहे. विजय दादा म्हणते आता तुम्ही उत्सुकतेने लाईव्ह घेत आहात. हो दादा, मला खूप आवडते, कारण म्हणजे वाईट माणसं येतातच, पण चांगली माणसं येतात ना, त्यामुळे मला बरं वाटतंय घ्यायला. आता वाईट माणसांकडे माझं लक्षच जात नाही. ताई तुम्ही कुठे राहता? दादा मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे, सिंधुदुर्ग नगरीमधली. हनुमान पोईनकर. जय श्रीराम, जय श्रीराम हनुमान दादा, स्वागत आहे तुमचं. निलेश दादा म्हणतात माझी महापौर. वा, काय नाव आहे तुमचं? तर दादा निलेश दादा तुम्हाला तुमचं नाव विचारतायत. भीमाशंकरचा गणेश बंगर, माझी कमेंट का वाचता एवढ्या रागाने? तोपर्यंत लाईक केलं या वागाने. तर धन्यवाद दादा, धन्यवाद. परत एकदा हजेरी ठोकली तुम्ही, खूप भारी वाटलं, थँक्यू सो मच. निलेश दादा म्हणते नमस्कार मानसी, कशी आहेस ग? निलेश दादा, मानसी काल बाहेर फंक्शनला गेलेली, त्यामुळे आपल्याशी कॉन्टॅक्ट नाही केला. मी पण तिला कॉल करत होती, म्हटलं गायबच झाली ही. निलेश दादा, प्रणितने तर काल धिंगाणोच केल्यान अश्नूरला वाचून बरा झाला. बरं झालं ते का एका पाठवल्यानंतर अभिषेकला, काय नाही त्याचा वागणं नीट होता. जय चव्हाण, नमस्कार जय चव्हाण, स्वागत आहे तुमचं. मधुकर गुळचळ, आपण कुठून? मी दादा कोकणातून आहे, सुप्स पहाड़े. हेलो सुप्रिया दीदी, कैसे हो? स्वागत है मेरे चैनल पर. कोकणची माणसं साधी भोळी. अवधूत पाटील, हाय अवधूत दादा. विजय दादा म्हणतात रिएक्शन प्लीज. सुप्रिया दीदी, हेच ते दादा, यही है वो भाई भैया जो मुझे ऐसे रिएक्शन देने के लिए बोलते. तो ये सुप्स पहाड़ी मेरी फ्रेंड है, तो इनका भी चैनल है, यूट्यूब चैनल, तो इनको भी सब्सक्राइब करना सब, और इनके चैनल पे जाकर इनके वीडियोस वगैरह देखना, बहुत अच्छे अच्छे वीडियोस होते हैं इनके भी, तो आप इनको भी सपोर्ट करना. मानसी, हो ताई, आता घरचे लग्न आहे, सो बिझी असेल, सो प्लीज ताई एवढं घाबरू नका, मी नसेल ऑनलाईन तर. थँक्यू, एवढी काळजी आणि प्रेम माझ्यावर. ओके मानसी, चालेल चालेल. मग गणेश दादा म्हणतात अरे बापरे, माझी ताई आली ऑनलाईन. हो का, आली आली मी. जय जवान. हो दादा नको बोला, माझं एज 21 आहे. ओके, मग जय बोलते. जय चव्हाण, स्वागत आहे चॅनलला, आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन हो लाईव्हसाठी. मग रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. स्ट्राईक गेमिंग, हाय, स्वागत आहे. गणेश म्हणतात माझी ताई, माझी आई, कशी आहेस ग तुम्ही? बरी आहे दादा. स्ट्राईक म्हणतायत हाय. मानसी बोलते मी ठीक आहे निलेश दादा. स्ट्राईक हाय. मारवा डी गेमर 2P का, आप कहाँ से हो? मैं हूँ महाराष्ट्र से, सुप्स पहाड़ी, धन्यवाद. क्या करे हो गए खाना? अशोक तिवारी, आप इसी लायक हो, ऐसी सोच है आपकी. अशोक तिवारी. गणेश, माझं नाव मानसी ताई साहेब, कशी आहेस? मानसी ताई साहेब कशी आहेस? गणेश दादा विचारते. रेखा डोंगरे, हॅलो ताई, कशा आहात? रेखा ताई, मी खूप छान आहे, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. संदीप दादा म्हणतात शिवप्रताप दिनाच्या शुभेच्छा. सर्वांना शिवप्रताप दिनाच्या खूप खूप शुभेच्छा संदीप दादा देत आहे. संदीप दादा तुम्हालाही शिवप्रताप दिनाच्या शुभेच्छा. सुप्स पहाड़ी, ये इनका चैनल है, चैनल का नाम है, प्लीज़ इनको भी सब्सक्राइब करना. शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे. निलेश भाऊ, माझं नाव सुनील प्रभू आहे, मी आमदार आहे. ओके.
ओके दादा, तुमचं नाव सुनील प्रभू आहे का? धन्यवाद दादा, तुम्ही मला छान कॉम्प्लिमेंट दिल्याबद्दल. असेच सपोर्ट करत राहा दादा. सुप्स पहाड़ी प्लीज़ सब्सक्राइब. सुप्स पहाड़ी ये दीदी का चैनल है, तो प्लीज़ इनको भी सब्सक्राइब करना. मेरी बहुत अच्छी दोस्त है. 2018 से हम दोस्त दोस्त रहे हैं अच्छे से, तो बहुत प्यारी है ये दीदी. प्लीज़ इनको भी सपोर्ट करना. निलेश कोएंडेस, थँक्स फॉर स्तुती. बाकीच्यांनी पण केला यार सपोर्ट. सर्वांचे आभार ताईला लाईव्ह बोलण्यासाठी सक्षम बनवल्याबद्दल. स्तुतीचा मेसेज कुठे आलाय दादा? मला तर दिसलाच नाही तर. निलेश दादा, मला स्तुतीचा मेसेजच नाही आला. आणि मी इथं सर्वांचे आभार मानते की म्हणजे त्या वाईट माणसांचे पण मी आभार मानते की त्यांनी बॅड कमेंट करून मला एक सक्षम बनवलं. खरंच निलेश दादा, तू खरं सांगतोयस की त्यांचाही वाटा आहे मला इथपर्यंत धीट बनवण्याचा, नाही तर मी कधीच बनली नसती. आता माझ्या कानही त्यांचं बोलणं ऐकत नाही. तर धन्यवाद. इथं लाईव्हमध्ये सर्वांचं मी प्रत्येकाचं, जे माझे सबस्क्रायबर आहेत आणि जे आता लाईव्ह आहेत, सर्वांचं मी मनापासून धन्यवाद करते, मानते की तुम्ही मला अजून इथपर्यंत आणलं. आणि मी अशी आशा करते की पुढेही मला तुम्ही छान न्याल आणि सपोर्ट कराल मला. मानसी गणेश दादा, मी छान आहे, तुम्ही कसे आहात? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. मी शिवसेनेचा महापौर होतो, आता आमदार आहे. हो का दादा? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हीही आपल्या मराठी माणसांसाठी काहीतरी करत असाल तर खूप खूप तुम्हालाही शुभेच्छा. गणेश माझं नाव. कुछ तो गडबड है ताई, गडबड है दया. कौन सा गड़बड़ है भाई? सुप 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 पहाड़ी, मैं रिएक्शन दूंगी. निलेश कोंडे, ओके ओके मानसी. वन लव फ्रेड, हाय वन लव फ्रेड. कसे आहात तुम्ही दादा? कसे आहात? जेवलात का? विजय पाटील, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि सुपर चॅट मला करा. दादा, मला अजून सुपर चॅट हा ऑप्शन आलाच नाहीये. अवधूत पाटील म्हणतात बाय. अवधूत दादा का चाललात? बोला की. वन लव फ्रेंड म्हणतात हाऊ आर यू डिअर? आय एम फाईन. विठ्ठल गायकर, मी बांगर बोलतो, पुजारी देवीच्या. नमस्कार विठ्ठल दादा, स्वागत आहे तुमचं. निलेश दादा, बरं आमदार साहेब, स्वागत आहे तुमचे. हो दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलला. HVS, राम राम, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. वन लव फ्रेंड, लुकिंग व्हेरी ब्युटिफुल डिअर. थँक्यू सो मच. ज्ञानदेव साळुंके, हाय ज्ञानदेव दादा, स्वागत आहे तुमचं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये. तुम्ही कुठे राहता? मी दादा सिंधुदुर्गातली आहे. तुमचं गाव कुठलं? सिंधुदुर्गच प्रॉपर दादा. सोमनाथ मोन्युमेंट, हाय दीदी, कुठली आहेस? मी आहे कोकणातली दादा. ताई, तुमचं गाव कुठलं आहे? दादा, मी इथं ना लाईव्हमध्ये नाही सांगू शकत मला माझं गाव, पण मी कोकणातली सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. मी लाईव्हमध्ये नाही सांगत, कारण थोड्या प्रायव्हसी असतात, त्यामुळे नाही सांगू शकत मी इथं. पण तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. आणि तुम्ही मला समजून घ्याल, कारण तुम्ही एक मराठी माणूस आहात आणि मराठी माणूस आपल्या बहिणीला नक्की समजून घेईल की तुम्ही गाव सांगत नाही आहे प्रॉपर. संदीप दादा म्हणते 13 नंबर लाईक केले. थँक्यू सो मच. सर्वांनी लाईक करा, ज्यांनी लाईक नाही केलंय. 14 लाईक झाले. सर्वांनी लाईक करा पटापटा, त्यामुळे मला अजून कॉन्फिडन्स येईल बोलण्याचा. प्लीज लाईक करा सर्वांनी. अभिमन्यू दादा, स्वागत आहे तुमचं. नमस्कार मॅडम, जेवण झालं का? मी सिंधुदुर्गमधून पाहत आहे, मी पोलीसमध्ये आहे. हो का दादा? सिंधुदुर्ग जिल्हा का? सिंधुदुर्गमध्ये कुठे आहात तुम्ही दादा? पोलीस. विलास सावंत, नमस्कार ताई, जेवण झालं का? कशा आहात? सर्व सुखी असावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना. विलास सावंत, रत्नागिरी. गणपतीपुळे लाईव्हवरील सर्वांना गोड गोड शुभेच्छा. तर दादा, तुम्हालाही खूप खूप नमस्कार. तुम्हीही सुखी आनंदी राहा आणि असेच लाईव्हवरती येत राहा आणि छान छान शुभेच्छा आम्हाला देत राहा. निलेश सावंत, शिरा पडो. अगो, स्तुती म्हणजे माझी स्तुती केलीस त्या. निलेश दादा, शिरा पडो हरान. मी म्हटलंय स्तुतीचे वर जाऊन मेसेज बघितले, अरे स्तुती माका खय दिसक नाही.
ओके. स्तुती म्हटलं तर स्तुती. अगो मरो मुझे मारो. मारो मुझे मारो. उद्धव गाडेकर. उद्धव दादा म्हणतात कापूस वेचायला येता का? हो दादा, कुठे येऊ सांगा. कुठे कुठे कापूस वेचताय? काय दादा गरीबाची चेष्टा करताय वय. वन लो फ्रेड. आय एम गुड थँक्स. नॉट नाव. आय हॅव टाइम टू हॅड माय लंच. ओ टाइम. आता जेवणार आहात का तुम्ही? त्यामुळे माझ्या लाईव्हला तुम्हाला लंचचा टाइम भेटला, त्यामुळे माझ्यासाठी टाइम काढला. थँक्यू थँक्यू सो मच. थँक्यू सो मच दादा. वन लो फ्रेंड. डू यू डन युअर लंच डिअर? नो नो. मी नाही जेवलं दादा. एवढं काय माझं इंग्लिश हे नाही आहे म्हणून हसतील म्हणून मी मराठीतच बोलते. तुम्ही इंग्लिशमध्ये बोला. पण मी मराठीतच बोलते. तर माझं जेवण नाही झालं. जेवण बनवलं आहे. जेव्हा मिस्टर येतील तेव्हा त्यांच्यासोबत जेवणार. विजय पाटील म्हणतात तुम्ही दररोज व्हिडिओ का टाकत नाही आहात? टाकत जा लवकर, चॅनल ग्रोथ होईल ना. विजय दादा, रोज व्हिडिओ टाकायला मला कंटेंट नाही आहे दादा. त्याच्यासाठी एक मोठा प्रॉब्लेम आहे की मी इथं कोकणात मी राहत नाही. जेव्हा मी सणांना वगैरे कोकणात जाते तेव्हा मी एक काय म्हणते ते गॅलरी फुल भरते आणि मग टाकते व्हिडिओ, असं आहे. पण मी प्रयत्न करते आता की आठवड्याला 2 तरी व्हिडिओ टाकत जाईन. गणेश मुळम. हाय गणेश दादा, स्वागत आहे तुमचं. मानसी मंचुरियन बनवते, ये खायला ताई. हो मानसी, येते. शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे. आता मी मातोश्री बंगल्यावर चाललो. उद्धव साहेबांचा फोन आला होता. उद्धव साहेबांनी बोलवलं. हो का दादा? खूप छान काम करताय. करा. आणि आमच्या गरिबांची ओळख ठेवा दादा. थँक्यू सो मच दादा. विजय पाटील. तुमचं रागात रिॲक्शन कसं असतं? असं असतं. देव. हाय देव, स्वागत आहे. सुप्स पहाड़ी. ओके. सुप्स पहाड़ी, खाना बन गया दीदी. चंद्रकांत कापरे. हाय. गणेश दादा म्हणतात तुम्ही सकाळी ऑनलाईन होतास का? नाही, मी सकाळची ऑनलाईन नसते. चंद्रकांत दादा म्हणतात हाय. स्वागत आहे सर्वांचं. पट्टा लाईव्हला लाईक करा मंडळी. पटापटा करा. 18 झाले आहेत, तुम्ही लाईकच करत नाही आहेत. आणि जे नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. लाईव्ह असतं दुपारी 1:15 वाजता. त्यामुळे लाईक नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल की लाईव्ह आल्याचं. मानसी बोलते इवी मुंबईमधून आहे मी. ओके. निलेश दादा म्हणते माझ्या पण पोटात गोळो इलो होतो हसून. हो नाही दादा, मजा येतात. आणि तू याक बोलता, मी दुसराच काहीतरी बोलत असते. ओमकार आठवले म्हणतात 17 लाईक बाय ताई. सुप्सपाडी म्हणते मराठी पीपल प्लीज सपोर्ट पहाड़ी पीपल. ओके. तर सुप्स पहाड़ी ये दीदी का चैनल है और ये उत्तराखंड की है दीदी, और इनका भी चैनल है. तो प्लीज़ हम मराठी लोग हैं, बड़े बड़े दिल के लोग हैं, तो प्लीज़ इनका चैनल पे जाकर सुप्स पहाड़ी ऐसे है चैनल का नाम, तो प्लीज़ जाकर इनको सब्सक्राइब करो, सपोर्ट करो. हमारे साथ ये भी दीदी आगे जाएगी. इनके पास भी बहुत क्रिएटिविटी है, तो प्लीज़ इनको भी सब्सक्राइब करना. सुप्रिया दीदी बोल दिया मैंने, अब सब सब्सक्राइब करेंगे आपको. देव. हॅलो. ओमकार आठवले कामावर आहे. ओके ओमकार दादा, काम कर. मानसी हॅलो ओमकार दादा म्हणतात बाय. गणेश दादा म्हणते मला रिक्वेस्ट आली होती. रिक्वेस्ट कसली? कुठे? गुयुटी ह्याला. देव मुंबईला कुठून राहते? मुंबईला कुठे राहते? मी मुंबईला राहतच नाही. चंद्रकांत कापरे. हाय मानसी. देव का काय करायचं आहे? मॅरिड वगैरे? मुंबईला विचारलं ग. मुंबईला कुठे राहते असं विचारलं. मॅरिड कुठे विचारलं? हिंदू हृदय सम्राट. निलेश दादा म्हणते स्वागत आहे ओमकार भाऊ, बऱ्याच दिवसांनी मजेत ना. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना
वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेब यांची 17 नोव्हेंबर रोजी पुण्यतिथी निमित्त लॅपटॉप देणार आहे मी स्वतः माझ्या फंडामधून. हो का दादा, मला पण द्या एक. दादा मला पण भेटणार का एक? बघू हा, मला दादा देतात का खरोखर लॅपटॉप. देव डीपी मुळे विचारलं. ओके, हो मी मॅरिड आहे. माझं लग्न झालं 2016 मध्ये. मला 2 मुली आहेत. वन फ्रेंड लव. नो डिअर, यू गो हेड, आय विल अंडरस्टँड मराठी. माय मॉम अँड डॅड ऑलवेज स्पीक मराठी ओनली. ओके, थँक्यू फॉर अंडरस्टँडिंग माय मराठी. कारण मराठी भाषा ना सर्वांना जोडून ठेवते दादा. त्यामुळे सर्वजण आपलेसे होतात. त्यामुळे आय लव्ह मराठी. चंद्रकांत कापरे. ओके. मानसी बोलते देव ओके, पण पर्सनल गोष्टी नका विचारू लाईव्ह मध्ये. हो दादा, प्लीज पर्सनल विचारू नका. तरी पण मी तुम्हाला सांगितलं एकदा. येस बन गया. ओके. सुप्सपहाडी क्या बनाय दीदी. चंद्रकांत कापरे. ओ चंद्रकांत दादा, हायच्या व्यतिरिक्त अजून तरी काहीतरी बोला. किती हायच फक्त बोलतायत. बापरे, रागातले रिएक्शन. आधार कार्डवर हा रागातला रिएक्शन वाला फोटो दे हा, असं दे ना. देते दादा. माझा नंबर देतो ताई, लाईव्ह संपल्यावर मला फोन करा. मग 838193174764. पण दादा मी मुंबईला राहत नाही दादा, मग काय करायचं. या निलेश दादाकडे देऊ शकता का? निलेश कोयंडे म्हणून आहेत, त्यांच्याकडे देऊ शकता का लॅपटॉप माझ्यासाठी. ज्ञानदेव साळुंके. हाय देव. मानसी बोलणार का नाही सांग. मानसी सांग. सुप्सपाडी. हे सुप्सपाडे. थँक्यू. अक्षता जाधव. हाय. महादेव भोसले. हाय ताई, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. महादेव दादा, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. देव म्हणता. अक्षता झालं का जेवण. अक्षताई झालं का. सुप्स पहाडी. लाइक एंड सब्सक्राइब सुप्स पहाड़ी. प्लीज़ लाइक एंड सब्सक्राइब चैनल दिस सुप्स पहाड़ी. प्लीज़ सब लाइक और कमेंट करो और इनके चैनल को सब्सक्राइब करो. भक्ती कदम. हाय भक्ती ताई, स्वागत आहे तुमचं चॅनलला. प्लीज चॅनलला लाईक करा. अरे 18 वरच थांबलंय लाईक. पटापटा लाईक करा चॅनलला. कोणी लाईक नाही केलंय, प्लीज लाईक करा चॅनलला. देव म्हणते भक्ती तू कोणाची भक्ती करते. सांग बाई भक्ती ताई, सांग यांना देवला. एके गेमिंग. हाय. गणेश दादा म्हणतोय येणार होतीस ना कुंकेश्वरला. एके गेमिंग. हाय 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 हाय. देव भक्ती कुठून ग. एके गेमिंग. हाय. भक्ती कदम. हाय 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 हाय. बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, खोटं बोलत नाही. तुम्हाला नक्की देणार म्हणजे देणार लॅपटॉप. पण दादा मी सिंधुदुर्ग मुंबईत नाही राहत दादा मी. एके गेमिंग. हाय हाय हाय. भक्ती कदम. देव तू कुडून. एके गेमिंग. हाय. अक्षता जाधव. देव हो जेवण झालं तुझं. एके गेमिंग. हाय. एके गेमिंग. हाय हाय हाय. मानसी. अगं ताई, मी विचार करत होती की आता आमच्याकडे खूप फंक्शन आहेत तर रिच्युअलचे शॉर्ट्स किंवा लॉंग व्हिडिओ काढून पोस्ट करायचा विचार करते. हो मानसी, कर. खूप छान कंटेंट आहे. जे लग्न कसं असतं आणि काय रीतिरिवाज असतात कोकणातले ते दाखवण्याची एक चांगली संधी आहे. नक्की दाखव. देव म्हणतोय नाशिकवरून. स्वागत आहे. भक्तीताई म्हणतात ओके. प्रभादेवी. जेवली का असं विचारते. आज मनापासून तुम्हाला बहीण मानतो. धन्यवाद दादा. खरंच प्रभू दादा धन्यवाद. पण दादा मी मुंबईत राहत नाही, त्यामुळे मला मुंबईला तुमच्याकडून लॅपटॉप घ्यायला येणं शक्य नाही आहे. तर मला कसा मिळेल दादा लॅपटॉप. निलेश दादा आहेत, मुंबईला राहतात. ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि घेऊ शकतात. मी मुंबईला नाही असते दादा.
अक्षताताई म्हणतायत हो देव, वन लव फ्रेड, व्हॉट्स स्पेशल टुडे इन लंच. चण्याची आमटी बनवली आहे, भात आणि पापड लोणचं. भक्ती कदम हो तू देव, जॉब की कॉलेज सांग. अनुज हिंगे, हाय अनुज, स्वागत आहे चॅनलला. प्लीज सर्वांनी जॉईन व्हा चॅनलला, जेणेकरून पुढच्या लाईव्हमध्ये तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन होऊ शकता, नोटिफिकेशन येत जाईल. भक्ती म्हणते कॉलेज. गणेश दादा म्हणते ताई आम्हाला पण द्यायला सांगा लॅपटॉप. अरे तुम्हाला लॅपटॉप पाहिजे तर दादांनाच सांगा की. गणेश दादा तुम्हाला पण पाहिजे तर दादांना सांगा. भक्ती ताई म्हणतायत तू आरोही हॅलो. शिवसेना दादा, उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे, तुम्ही कुठे राहता? दादा मी खूप लांब राहते ना, मुंबईत राहते ना, म्हणजे कोकणात माझं घर आहे, पण मी कोकणात सध्या म्हणजे कधीतरी जाते सणांना वगैरे, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. तुम्ही मला कसा द्याल? मानसी, अगं ताई ते मला बोलत आहे, डीपी वरून विचारत आहेत की लग्न झालं आहे का. ओके, तुला विचारतायत का? लग्न वगैरे कशाला विचारताय दादा? अरे भक्ती कदम, कांत, सोहम, हाय देव, गव्हर्मेंट, भक्ती ओके, महादेव ओके. महादेव भोसले, कुठे राहते ताई? महादेव दादा मी कोकणात राहते, सिंधुदुर्ग जिल्हा माझं ते गाव आहे. सुतारीन थल्ली, यही पर आवे की कुकळ, क्या है बाई. माझे सौभाग्य होईल आमदारांशी लॅपटॉपच्या निमित्ताने भेट झाली तर. हो दादा, निलेश दादा तुम्ही माझा भाऊच आहे, तर त्याच्याजवळ तुम्ही जर मला लॅपटॉप दिलात तर खूप खूप आभार तुमचे. त्या निमित्ताने जर म्हणजे मी जिथे राहते, जेव्हा मी तिकडे येईन तेव्हा मी घेईन त्यांच्याकडनं लॅपटॉप, आणि तुमच्याशी जर दादांची भेट झाली तर मग कदाचित मी तुमच्याशी भेट होईल, तर मला सांगा नक्की लाईव्हला. निलेश दादा माझे भाऊच आहेत, मानलेलेच भाऊ आहेत, जे मला खूप सपोर्ट करतात. दत्तात्रय यादव हाय. अक्षता जाधव दापोली. मानसी बोलते 22 लाईक डन झाले ताई, धन्यवाद. सर्वांनी लाईक करा मंडळी, सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही मराठी माणसं आहात, मी पण मराठी आहे, तर एकमेकांना प्लीज सपोर्ट करा. दत्तात्रय यादव गुड आफ्टरनून ताई. अक्षता जाधव मी जॉब. आदित्य हाय आदित्य, स्वागत आहे तुझं चॅनलला. प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा. विजय दादा म्हणते चष्मा लावा की. दादा चष्मा नको, काचा पुसल्या नाही आहे त्याच्या. तुम्ही कसे आहात ताई? दत्तात्रय दादा विचारतात. मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? दत्तात्रय दादा म्हणताय जेवण झालं का ताई? हो दादा झालं. अक्षता जाधव कुरियल करा. निलेश दादा चांगली आयडिया आहे मानसी, यशस्वी भव. मानसी बोलते येस, आपले कोकणातले पडताचे व्हिडिओ करेन मी. ओके मानसी, मी घरकाम करते. हो का अक्षताताई? छान कमेंट करा सर्वांनी. हो आरोही म्हणते छान कमेंट करा. प्लीज सर्वांनी छान कमेंट करा. जॉब म्हणत होती ना. सुनील शिंदे, सुनील दादा स्वागत आहे चॅनलला. वन लव फ्रेंड म्हणते ओके डिअर, गुड डे ऑल, गॉड ब्लेस यू अँड युअर फॅमिली, टेक केअर of you and your family with lots of love. Time go to hospital now. Yes. Thank you so much for caring. Thank you so much दादा. आशिष वाघमारे लाईक केलं आहे. थँक्यू आशिष दादा, स्वागत आहे तुमचं. अशोक सना दीदी तुम कशा राहो? मी छान आहे अशोक दादा. भक्ती कदम हाय. सुप्सपाडी कब जारी शॉपिंग करने, कहाँ से करूँ? जब गाव जाऊंगी तभी करूंगी. आशिष वाघमारे जेवणार आहे दादा. निलेश दादा म्हणतोय आमदार दादा की आमदार साहेब मला चार्जर मिळेल का लॅपटॉपचा, माझा खराब झाला आहे. देव भक्ती कोणत्या हिअरला आहे तू?
मानसी, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा लाईव्हला. तर पटापटा सर्वांनी लाईक करा चॅनलला. तुम्हाला पोरं किती? सुनील शिंदे. दादा आता पोरांचा काय इथं सवाल आहे, तरी पण सांगते 2 आहेत. भक्ती कदम 12. थँक्यू देव. सायन्स का कॉमर्स? भक्ती कदम काय? विजेंद्र वाकोडे. प्रियांका हॅपी बर्थडे. मानसी वा 25 लाईक डन. मस्तच. आशिष वगैरे. मानसी आहे का नाही आज? पण आहे दादा. मानसी, आशिष दादा मी आज. थँक्यू दादा. भक्ती दादा चल बाय देव. भक्तीताई आणि देवदादा प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. विजेंद्र दादा म्हणते हॅपी बर्थडे प्रियांका. सायन्सला आहे कॉमर्सला. मानसी बोलते आशिष दादा मला पण सपोर्ट करा माझ्या पण चॅनलला. तर मंडळी मानसीचं पण चॅनल आहे मानसी व्लॉग म्हणून. प्लीज तिलाही कमेंट करा माझ्या चॅनलवर जाऊन. तिला पण तिच्या पण कमेंट असतील मानसी म्हणून, तिथं तिला जॉईन व्हा प्लीज सर्वांनी. ती पण खूप सपोर्ट करते आणि तुम्हाला एक मराठी कंटेंट मिळेल तिथं तिच्याजवळ. दत्तात्रय यादव खूप सुंदर आहे ताई माझी. दत्तात्रय दादा धन्यवाद. तब्येत बरी आहे का ताई? हो दादा बरी आहे. गणेश ताई तुमच्याकडे थंडी लागते का? नाही लागत तर आमच्याकडं घेऊन जावा. ओके घेऊन येते. दत्तात्रय दादा थंडी चालू झाली आहे ताई. हो थोडी झाली आहे. सुनील प्रियांश पाटील हाय, कुठले आहात तुम्ही? प्रियांश मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. विजेंद्र दादा म्हणतायत. सुनील दादा झाले. आशिष वाघमोडे. मानसी मॅडम मी रोज आठवण काढत आहे तुमची मेहंदी काढण्यात बिझी आहात. ओके. विजय दादा म्हणते इथे सर्वजण एकमेकांना इम्प्रेस करत आहेत. हो. विजेंद्र दादा म्हणतात. दत्तात्रय दादा म्हणतात लाईक केलं. थँक्यू सो मच. विजेंद्रचं काय नुसतं हॅपी बर्थडे चाललाय. सुसपाडे दिल्ली आ जाके आती हूँ आपके पास ही आऊंगी. सुप्रिया दीदी. मानसी बोलते आशिष दादा मनापासून थँक्यू. आय एम वाइफ्स यू सीन. हाय, स्वागत आहे चॅनलला. अशोक सनार. ताई मला मराठी येत नाही. पण दादा लिहिलात की मराठी. अशोक दादा आपको मराठी नहीं आती तो कौन सी भाषा आती है? सुप्रिया दीदी बोलते साथ लाइव करेंगे एंड शॉपिंग करेंगे. यस आएंगे हम ज़रूर. दिल्ली में ज़रूर आएंगे. सुप्रिया दीदी. मानसी आशिष दादा सॉरी थोडा बिझी असेल मी 24 नोव्हेंबरपर्यंत. ओके मानसी. पोरं दाखवा. आता तुम्हाला काय दाखवायची गरज नाही आहे. व्यवस्थित शिस्तीत बोला, नाही तर मग उगाच मी हाईड करणार. त्यामुळे मग छान बोला. इथं मराठी माणसं आहेत, छान बोला. देव. अक्षता गेली का काय माहिती. ओरिजिनल डायमंड. प्रिया माय. हाय ओरिजिनल डायमंड, स्वागत आहे तुमचं. अरे बापरे किती मेसेज पडले आहेत हे. बाळूदेव काटे नमस्कार. रामदास अहिरे. जय अहिल्यादेवी. स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलला. रामदास दादा विचारते आपण कुठून, गाव कोणतं? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून रामदास दादा. समाधान कांबळे. हाय खानदेश. तुम्ही नमस्कार व ताई. नमस्कार ओरिजिनल डायमंड. मिलिंद काकडे. हॅलो ताई जेवण झालं का? हो दादा. मिलिंद दादा तुम्ही जेवलात का? दत्ता दादा म्हणतायत रामकृष्ण हरी. आणि ज्यांनी प्लीज लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. रामदास म्हणतायत रामदास दादा म्हणतायत जय मल्हार. दादा स्वागत आहे. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईव्हला रोज येत जावा. दुपारचं असतं लाईव्ह. आशिष दादा म्हणते मी तर खूप बिझी असतो तरीही रोज 1 वाजता लाईव्ह येतो. हो का दादा? धन्यवाद खूप धन्यवाद. रामदास दादा म्हणतात अलिबाग कोकणात आहे का? हो अलिबाग कोकणातच आहे. मानसी बोलते पर्सनल गोष्टी विचारू नका रे. निलेश दादा आज काय आहे मेनू? मानसीकडे का? मोस्ट वेलकम सुपहाडी. प्रियांश पाटील खूप गोड दिसताय तुम्ही. धन्यवाद. देव. मानसी मॅम.
विजय दादा, सत्य बोलताना धाडस लागतं तर खोटं बोलायला काय लागतं? खोटं बोलायला काहीच लागत नाही, डेअरिंग लागते. खरं पण बोलायला डेअरिंग लागते आणि खोटं बोलायला पण डेअरिंग लागतं माझ्या मते. हा, अशोक सनार, तुम तुम साड़ा खुश रहो. ओके अशोक भाई, थैंक यू सो मच. चैनल पे जुड़ जाओ हमारे, सब्सक्राइब करके. सदाशिव दादा बोलते आहेत, हाय प्रीती, कशी आहे? जेव्हा जेवणाचा वेळ झाला, माझा जेवणाचा वेळ माझे मिस्टर येतात तेव्हाच होतो. कनिफनाथ, भाभी कुठून बोलता आपण? मी सिंधुदुर्गातून बोलते दादा. स्वागत आहे तुमचं. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक केले नाही त्यांनी मित्रांनो प्लीज लाईक करा. एक डबल टॅप करून तुम्हाला लाईक करायचं आहे, जास्त काही मेहनत नाही आहे. प्लीज लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज लाईक करा. 28च झालेत, पटापट लाईक करा. बघू 29, 30, 31, 35 पर्यंत पटकन लाईक होऊ दे. कोण कोण लाईक करते बघूया माझ्या चॅनलला. शिवाजी, कनिपनाथ, सदाशिव दादा, अशोक दादा, देव दादा, प्रियांस, सुप्स पहाडी, निलेश दादा, सर्वांनी प्लीज लाईक करा चॅनलला. मानसी दादा मानसी म्हणते देव सेज. समाधान कांबळे, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र समाधान दादा, जय महाराष्ट्र. स्वागत आहे चॅनलला. देव, राग आला का तुला? शिवाजी दादा म्हणतात हाय शिवाजी दादा, स्वागत आहे. रामदास म्हणते मी खानदेशमधून, जळगाव जिल्हा. स्वागत आहे रामदास दादा. चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला रोज जॉईन व्हा. मराठी माणसांना सपोर्ट करा. सदाशिव दादा म्हणतात लाईक डन यू. रामकिशन हेडगे पाटील, जय शिवराज, जय शंभूराजे. मानसीमध्ये देवदादा, राग नाही, पर्सनल गोष्टी नाही सांगता येत लाईव्हवर. अमोल कांबळे, नमस्कार ताई. अमोल दादा स्वागत आहे चॅनलला पुन्हा एकदा. जेवण झालं का ताई तुमचं? हो दादा, जेवण बनवलंय, जेवायचं आहे. अनमोल, कशा आहात? मी छान आहे दादा, तुम्ही पण कसे आहात सांगा प्लीज, आणि कुठून बोलताय हेही सांगा. आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अरे वा, 30 झालेत. पटापटा 35 पर्यंत नंबर घेऊन जावा पटापटा. बघू आपल्या चॅनलची ताकद किती आहे ती मला पाहायचं आहे, की 35 पर्यंत माझे लाईव्हवरचे मंडळी घेऊन जातात की नाही ते. अमोल कांबळे म्हणतात ताई कसे आहात तुम्ही? मी छान आहे. ताई कुठून बोलता? मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, अमोल दादा कोकणातली. देव, मला जाऊन घ्यायचं होतं पण. ओके, देव म्हणतोय एवढे लेर. अशोक दादा म्हणते भगवान तुम्हारी रक्षा करे दीदी. धन्यवाद अशोक भाई, थैंक यू सो मच. आप मेरे चैनल पे ज्वाइन हो जाओ, आप ही रक्षा करोगे मेरी, क्योंकि आपके जैसे भाई मुझे चाहिए. अमोल कांबळे, लाईक केलं आहे ताई तुम्हाला. अमोल दादा प्लीज सबस्क्राईब पण करा. निलेश दादा म्हणतात सगळे वेळ काढून येतात यार लाईव्हला, छान छान कमेंट करा यार, जेणेकरून दुसऱ्याचा अमूल्य वेळ वाचेल आणि चांगले आशीर्वाद मिळतील त्याचे. थँक्यू सो मच निलेश दादा, खूप छान बोललास. सर्वजण लाईव्हला वेळ काढून येतात. निगेटिव्ह कमेंटने ना आपल्याला फायदा होणार आहे ना तुम्हाला, त्यामुळे फक्त वेळ खर्चिक होणार आहे. त्यामुळे प्लीज सर्वांनी छान छान मेसेज करा आणि छान छान गप्पा मारूया, त्याचे चांगलेच आशीर्वाद मिळतील. आणि आमच्याकडे म्हणतात वरचो बघता, जसे आपण कर्म करतलो तसं आपण फळ मिळताला. त्यामुळे आपली चांगली वाणी असणं खूप गरजेचा. साजिद मुंडे, हाय साजिद दादा, स्वागत आहे. देव म्हणता काय? विजय पाटील, मला आज हसू आवरत नाही आहे. का हो दादा? विजय दादा हसताय कशाला? शिवाजी होले, हाय. अमोल कांबळे, मी कोल्हापूरहून बोलत आहे. अमोल दादा स्वागत आहेत, खरंच खूप स्वागत आहे. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. मानसी बोलते देव दादा एवढं पर्सनल गोष्टी नका विचारू, तेवढा नका जाणून घेऊ. काय करतो? मॅरिड आहे? बोलणार आहेस का वगैरे हे सगळे नाही सांगू शकत. जाऊ दे ग मानसी. अनमोल म्हणते मी मुंबईवरून बघत आहे. अनमोल दादा खूप खूप धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील. निलेश दादा म्हणतात तिकीट काढून लाईक करून प्रवास करा आमच्या कोकणच्या लाईव्हचा. इथं तिकीट पण फ्री आहे, फक्त लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. इथं सगळं फ्री आहे हा लाईव्ह. सुप्स पहाड़ी, अब मैं जा रही हूँ बच्चों को लेने. बाय बाय सुप्रिया दीदी, मैं आपको शाम को कॉल करती हूँ. विजय पाटिल, वन मोर रिएक्शन.
देव क्वेश्चन मार्क. अशोक म्हणतात दीदी आर्मी से हूँ. अशोक दादा आपका स्वागत है. कहाँ से बात कर रहे हो अभी? अनमोल कुठून आहात तुम्ही? आम्ही आहे कोकणातून. टीट फॉर टॅट. बस 35 करायचे नाही, 35 पर्यंत पोहोचायचं आहे आता आणि पुढे अजून करायचे आहे. टिट फॉर प्लीज सबस्क्राईब और चॅनल को और सॉरी टिट फॉर बस मराठी आहात तुम्ही तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि 35वर आकडा घेऊन चला सर्वांनी. बघू मला बघायचं आहे कोण कोण 35 नंबरपर्यंत घेऊन पोचवतंय. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. देव दुसरीकडे पण नाही सांगणार का? दीपक वैद्य खरं आहे ताई, खूप छान. हो दादा, आपलं कर्मच आपल्याला पुढे घेऊन जातं. स्वप्नील जाधव, हाय स्वप्नील दादा, स्वागत आहे चॅनलला. 31 लाईक झाले आहेत. वा वा वा, पटापटा लाईक करा. 32, 33, 34. स्वप्नील दादा कुठून आहात नक्की सांगा. कोयनप्पा गेजगे, नमस्कार ताई, कुठून आहात? नाव काय आपले? मी आहे प्रीतिया, कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलचं नाव आहे. प्लीज दादा चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करून आणि चॅनलला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील आणि चॅनलला रोज लाईव्ह याल. 1:15 वाजता माझं लाईव्ह असतं. मानसी बोलतो, देवदादा हो नाही सांगणार मी दुसरीकडे पण पर्सनल गोष्टी. इथं आम्ही पर्सनल गोष्टी कोणाला शेअर करत नाही. बोलायचं असेल तर व्यवस्थित बोला, नाही तर राहू दे. देवदादा मी तुझ्यासाठी सांगते की नको विचारू, मुली आहोत आम्ही, प्लीज असं विचारू नको काही पर्सनल गोष्टी. आरव सिंग, हेलो जी, हेलो आरव, कैसे हो आप? देव, व्हॉट्स द प्रॉब्लेम? तुला काही प्रॉब्लेम नसणार आहे बाबा, पण आम्हाला प्रॉब्लेम असतो. निलेश ताई खूप छान बोलली. 17 मधील 16 जण नक्की ऐकतील तुझे, मध्ये मध्ये बोलत जा असे. हो दादा, पण खरं आहे ना, जर आपल्या कर्माची शिक्षा आपल्याला याच ह्याच्यामध्ये म्हणजे भेटणारा आहे. कारण हे कलियुग आहे. जिथं पेरावं तिथंच, म्हणजे जे आपल्याला पेरणार तेच आपल्याला भेटणार आहे असे आहे. त्यामुळे प्रत्येकाने जसं वागताना विचार करावा, कारण तुम्हाला वरून देव बघतोय आणि प्रत्येक कर्माची डायरीमध्ये तुमची प्रत्येक कर्म लिहिलेलं आहे. जसा कर्माचा घडा भरतो तसा पापाचाही घडा भरतो. बघा, विचार करा आणि कमेंट करा. मानसी, आरव सिंग, सत श्री अकाल. सत श्री अकाल भाईजी. मानसी, मला नाही करायचं, पण एवढे नका विचारत जाऊ प्लीज. आय हंबल रिक्वेस्ट फॉर यू देव दादा. इग्नोर कर ग त्याला. आरव सिंग, कैसी है आप, कहाँ से है? मैं महाराष्ट्र से हूँ भाई. आता होऊन जातील. अरे वा, झाले की टिट फॉर टॅट होऊन झाले 37 झाले. पट्टापट्टा अजून 40 पर्यंत पोचवा. इले देव भावा जेवलास का? आणि आमच्या कोकणात गाराणा घालतात. होय महाराजा. गाराणा घालू काय? हर्ष पुष्पोटे, थँक्यू. हर्ष भाई थँक्यू. अशोक सनार, दीदी माँ की कहानियाँ करतो. दीदी माँ की कहानियाँ करतो म्हणजे काय दादा, काय बोलायचं मला कळलं नाही. प्लीज पुन्हा एकदा मेसेज करा. आशिष दादा मध्ये भूक नाही का लागली? मला लागली भूक, जेवण करतो. हो हो दादा, जेवा. पहिलं जेवण खूप महत्त्वाचं आहे. टायमिंगवर जेवण महत्त्वाचं आहे. जेवून घ्या तुम्ही. निलेश दादा म्हणते, मानसी बोल बाकी काय विषय. आता मानसीकडे आपला ब्लॉग बघूक भेटतले. मानसी छान छान व्हिडिओ करतला, पण मानसी स्वतःचे फेस दाखवूनच व्हिडिओ कर, नंतर ते जर तू फेस दाखवलाच नाही ना तर नंतर व्हिडिओज ते चॅनलच ब्लॉक करून टाकतात. मानसी म्हणते, निलेश दादा त्या देवदादाला सांग ना, किती क्वेश्चन आहेत त्यांना. इग्नोर करायला शिक मानसी, बाकी काय नाही. असल्याने फक्त इग्नोर करायचं. अनमोल, मानसी मॅडम कुठून आहात? मानसी आहे कोकणातूनच आहे. मानसी बोलते, अमोल दादा मध्येच आहे. अमोल गुड. मानसी बोलते, हो अमोल दादा, तुम्ही कुठून आहात? अमोल दादा जॉब करता तुम्ही, असं विचारताय. डॉन, अरे दीवानो मुझे पहचानो,
कहाँ से आया, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ डॉन डॉन डॉन। तो डॉन भाई का पदार्पण हो गया है हमारे चैनल पे। स्वागत है डॉन भाई। अब हमें डरने की ज़रूरत नहीं है क्योंकि डॉन भाई आ गए हैं। जो गलत कमेंट करेगा उसको ठोक डालेंगे बंदूक से। सचिन चांचे, हाय सचिन दादा, स्वागत आहे। मानसी बोलते, अमोल दादा नाही करत सध्या। अमोल, मी पण मुंबईमध्येच राहतो. हो का दादा? निलेश दादा, मानसी तुला ओरडतो ना ते यासाठीच तुला पण सक्षम बनायचे आहे. हँडल करावे लागते हे सर्व. मी आहे, तू कर हँडल, बाकी तर आहेच मी. मानसी बोल, बिंदास बोल आपल्या लाईव्हला, काय नाही टेन्शन. अनमोल, आज नाही गेलो कामावर, तू सुट्टी घेतली आज. हो का दादा? सुट्टी घेतलात का? आज काय स्पेशल आहे का? आशिष दादा म्हणते, मी विचार मानसी मॅडम मॅरिड आहेत का? ओ आशिष दादा, मानसी मॅडम मॅरिड आहेत की नाही मॅरिड आहेत, हे काय करायचं आहे दादा? दुसऱ्यांबद्दल एवढी इन्फॉर्मेशन ना काढणं खरंच खूप बरं नाही वाटत. एखाद्या मुलीला ते आवडत नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज एखाद्या मुलीचं मन दुखावेल ना असं प्लीज वागू नका, कोणीच वागू नका तिथं. जर तिला सांगायची इच्छा असती ना तर पहिल्या क्वेश्चनमध्ये तिने उत्तर दिलं. जर तिला सांगायची इच्छा नाही तर तुम्ही प्रत्येक वेळी मानसीचं लग्न झालं आहे का असं नका कोणीच विचारू. पत्थर के सनम तुझे हमने ये क्या समझा, ये क्या जाना, बड़ी भूल हुई तुम्हें, हमने मोहब्बत का खुदा जाना, पत्थर के सनम. ओके, वे वा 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 वा. इलेशनंतर ताई, आता काय तुका गाराना, 1K सबस्क्रायबर लवकर होऊ दे, असा गाराना घाल बघू. 1K सबस्क्रायबर झाले मरे, आता कसे होतले? होऊन झाले. देवा बाबा, तुझ्याकडे हात जोडलेलो असा. नाही दादा, लाईव्ह वर नाही घालू शकणे गाला, घरातले मग पेट आहे ती. विजय पाटील, बाय बाय. विजय दादा का चाललात? पण लाईव्ह टायमिंग काय आहे? अमोल दादा, लाईव्ह टायमिंग आहे 1:15 वाजता. मानसी, हो निलेश दादा, म्हणून आज मी तुम्हाला नाही सांगितलं, आतापासून मी स्वतः हँडल करणार. व्हेरी गुड मानसी, व्हेरी गुड, प्राऊड ऑफ यू. अशोक दिदी, मला याड महाराष्ट्राचे. हो का दादा? महाराष्ट्र खूप आवडतो का? या मग आमच्या महाराष्ट्रात. पत्थर के सनम, आज हमें बहुत अच्छा लगा. ओके, थँक यू सो मच. दिनेश अभयंकर, हॅलो दीदी. हॅलो, मी नंदिनी. हाय नंदिनी, स्वागत आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला जॉईन व्हा. रोज असतं 1:15 वाजता. लाईक करा. 41 झालेत लाईक, पटापटा 50वर न्या लाईक्स, पटापटा न्या, 50वर नेऊन पोचवा. आपली कोकणची माणसं साधी बोळी हे लाईव्ह आहे चॅनल, प्लीज सर्वांनी पटापटा 50वर नेऊन पोचवा. काटा नंबर बघू, मला पाहायचं आहे की आपले मराठी माणूस एका मराठी माणसाला किती सपोर्ट करतात. पटापटा 41वरून 50वरपर्यंत जायला पाहिजे हे लाईक्स. पटापटा चॅनलला लाईक करा. दिनेश अभयंकर, बोला. मानसी बोलते, निलेश दादा, पण तुम्हाला ते कुलसारखं विचारत आहे म्हणून बोलली नाही, तर भाऊ म्हणून नाही तर मी त्याला केलं हँडल मग. ओके ऋषिराज, हाय मनोज. पटापटा लाईक करा मनोज दादा. दर्शन वाघ, हाय दर्शन, स्वागत आहे चॅनलला. कुठून आहात दर्शन दादा? डॉन म्हणते, आज हमें बहुत अच्छा लगा, हमारी कमेंट आपने सुर ताल में पढ़ा, थैंक यू. मेरा आवाज़ कैसे लगा आपको? और अच्छा लगा तो प्लीज़ सबस्क्राईब करना. मानसी, तुम्ही स्ट्रॉंग बना, अनमोल सांगतायत. मानसी आहे स्ट्रॉंग, पण ती अजून प्रयत्न पण करते अजून स्ट्रॉंग बनण्याचा. मानसी, तू नक्की अजून स्ट्रॉंग बनशील. कालिदास झांजे, हाय ताई. हाय कालिदास दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कालिदास दादा, जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि
माझं लाईव्ह असतं 1:15 वाजता, तर त्याची नोटिफिकेशन येईल जर सबस्क्राईब केलं तर, आणि जॉईन व्हा. थँक्यू कालिदास दादा. अनमोल म्हणतायत जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. कालिदास म्हणतात जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालंय, जेवायचं आहे. मानसी रिप्लाय नको देऊ, विजय दादा सांगतायत. आशिष दादा म्हणतात बोला तुम्हीच, मग आमचे मेसेज इग्नोर करणार. आशिष दादा, तुम्ही खूप चांगले माणूस आहात, पण एखाद्या मुलीला, आता वरचा माणूस तो तिला खूप एवढा इरिटेट करत होता, त्यावर तुम्ही विचारताय. तुमच्याकडून तर आम्हाला अशी अपेक्षा नाही, कारण एक छान माणूस आमच्या लाईव्हला आहेत आशिष दादा, आणि ते आम्हाला असं विचारतायत, मग कसं तरी वाटतं ना दादा. त्यामुळे तुमच्याकडनं आम्हाला खूप चांगल्या अपेक्षा आहेत. निरंजन निरंजन जधाओ, हाय भाभी, हाय निरंजन भाई, कहाँ से हो? दिनेश म्हणतात भगवान की कसम है आप बहुत खूबसूरत हो. दिनेश भाई, आपका स्वागत है मेरे चैनल पर. धन्यवाद धन्यवाद. मेरे चैनल को सब्सक्राइब करो. मानसी, अनमोल दादा, हो स्ट्रॉंग आहे मी, पण काही लोक सारखं विचारतात ना, काय सांगणार त्यांना? मी माझ्या लाईव्हला अशा लोकांना चांगलाच रिप्लाय करते. हो मानसी, मला तर तुझ्या लाईव्हला यायचं आहे. डॉन, मी पण कोकणातून असय. होय डॉन दादा, खैसून असय कोकणातून? मानसी बोलता हो विजय दादा, नाही लक्ष नाही देत. मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. 50 पर्यंत पोचवायचे आहेत आज. 50 लाईक्स झालेच पाहिजे. पटापटा लाईक करा. ज्यांनी लाईक केले नाही आहे ना, त्यांनी प्लीज पटापटा लाईक करा मंडळी. आपलं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी. कमी करू नका प्लीज, वाढवा. 42 वरून 41 करू नका, 42 करा. आपलं चॅनल आहे. आशिष दादा, तुम्हाला राग आला का म्हणून डिसलाईक केलात का? मानसी बोल, अमोल दादा नाही. हो विजय दादा, नाही लक्ष देत आता. ओके. अनमोल दादा, चॅनलचे नाव काय आहे तुमचे? कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे दादा. प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. मानसी, चालायचं ग, होणार तू पण स्ट्रॉंग. हो हो निलेश दादा, मानसी होणार स्ट्रॉंग. आपल्यासोबत राहून राहून स्ट्रॉंग होणार, आणि आपल्या ग्रुपमधली माणसं पण स्ट्रॉंग बनणार बघा. दादा घागरे, हाय मॅडम, दादा घागरे. मी दादा घागरे, खूप स्वागत आहे लाईव्हला. दादा घागरे, प्लीज लाईक करा चॅनलला. परत एकदा लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मानसी बोलते, मानसी व्लॉग आहे अमोल दादा, ताईच्या शॉर्टमध्ये व्हिडिओ कमेंट असेल तिकडून भेटेल तुम्हाला. हो, मानसीचं पण चॅनल आहे, प्लीज सर्वांनी त्यालाही लाईक करा, सबस्क्राईब करा. कालिदास झांजे, लाईक केलं मी ताई. कालिदास दादा, खूप खूप धन्यवाद. कमेंट पटापटा वाचा, मग तुमचे पटापटा 100K होतील. दादा हे दुखते, जमतच नाही आहे एवढं वाचायला, कारण नुकतीच सुरुवात आहे माझी लाईव्हला. अनमोल, ओके बघतो मी. ओके. अशोक सनार, दीदी काश्मीरला आहे. अशोक दादा, काश्मीरला आहात का? तिकडे ड्युटी आहे का तुमची? बापरे, खूप थंडी असणार. निलेश दादा, 10Kचा घाल मग. अगो त्यात काय कशा पेटावतली सगळ्यांका कळू दे. कोकणात असा गाराणा घालतात ता. मग बोल, मी समजावीन जिजूंका. जिजूंचा माझा प्रॉब्लेमच नाही यार. निलेश दादा, तुझ्या जिजूंचा प्रॉब्लेमच नाही. मी ना आज मस्तपैकी पाठांतर करतोय, म्हणजे व्यवस्थित बघतोय गाराणा कसा घालतात, आणि उद्या मग घालतोय बघ. ऋषीराज 42 लाईक, थँक्यू मनोज दादा. अशोक सनार, मी लाइक कर दिया दीदी. थैंक यू अशोक दादा, थैंक यू सो मच, आपने मुझे लाइक कर दिया, बहुत बहुत शुक्रिया. और आप आ जाना मेरे लाइव पे. वीपी ब्लॉग, वीपी दादा, खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दादा, दादा घागरे, हाय मॅडम, मी दादा घागरे. जेवण झालं का? दादा घागरे, माझं जेवण झालंय, पण आता जेवायचं आहे. कालिदास दादा म्हणतात मी तुमच्या लाईव्हला जॉईन झालो. थँक्यू सो मच, थँक्यू सो मच, खूप बरं वाटलं. दादा घागरे म्हणतात जय मल्हार, जय अहिल्या, जय महाराष्ट्र. डॉन, माझं लग्न झालं आहे, पुढच्या महिन्यात मुलाचं लगीन आहे.
हो का? म्हणजे खरं काय सांगताय की खोटं सांगताय दादा? पकवताय डॉन दादा. खरं सांगताय का? लग्न झालंय. समाधान कांबळे जेवलात का? समाधान दादा नाही जेवले हो. जेवण बनवलंय. तुम्ही जेवलात का? आणि प्लीज नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. निलेश दादा मानसी मी लाईव्ह असताना बिलकुल काळजी घ्यायची नाही. आमदार आयडी बघ कसली गायब झाली ती. सबकी पोल खोल करतो मी. बघ ना दादा गायबच झाले ते. मी आमदार लॅपटॉप वाढतो नंबर म्हणजे काय? लॅपटॉपच्या आमिषने आम्ही काय हे करणार काय? तुमच्या पाठी नंबर घेऊन धावणार. आम्हाला लॅपटॉपची गरज पण नाही. आम्ही गरीब असलो ना तरी खूप काय म्हणतात ते अभिमानी मराठी आहोत आम्ही. अशीच माणसं येतात, आम्ही असो आहोत तसं आहोत आणि वाटेला लागतात. मग जेव्हा मी सांगितलं त्यांना की निलेश दादा माझा भाऊ आहे, तर त्यांनी उत्तर का दिलं नाही? एखाद्या लेडीजचा नंबर पाहिजे असतो सर्वांना. सबकी पोल खोल पोल खोल करतो मी, पण मी मध्ये नाही पडत कारण लाईव्ह खराब होऊ नये. दादा आपण दोघांनी त्याची मस्त मजा घेतली ना, गायबच झाले. 45 लाईक झाले आहेत. 50 पर्यंत पटापटा लाईक करा. दादा घागरे मानसी मॅडम तुमची लाईव्ह कधी असते? मानसी मॅडम सांगा हो. अवधूत दादा हाय म्हणताय. व्हीपी ब्लॉग लाईक डन 43 नंबरला ताई. थँक्यू व्हीपी दादा. जेवलात का? दादा घागरे लाईक डन मॅडम. थँक्यू दादा. निलेश दादा होय मानसी चांगले आयडी सर. अखोनपे आणि वाईट आयडी सडक पे. बिना हाईड टाइम आउट देता देता त्यांची वारपासून खालपर्यंत तासून भारीत दादा. निलेश दादा एक नंबर. दिनेश अभयंकर ताई तुमसे फॉलोअर्स किया है. दिनेश दादा धन्यवाद आपने मुझे सब्सक्राइब किया. थैंक यू सो मच. आप लाइव पे ज्वाइन रहना. रोज लाइव आता है. बेताब दिल. जब हम बुढ़े होंगे जाने कहाँ होंगे. जब हम बुढ़े होंगे जाने कहाँ होंगे, लेकिन जहाँ होंगे वहाँ हम याद करेंगे. तुम्हें याद करेंगे जब हम बुढ़े होंगे. वाह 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 वाह. निलेश दादा सर्वांनी वाह वाह म्हणा. बेताब दिल. स्वागत है आपका मेरे चैनल पर. प्लीज सब्सक्राइब मी अँड लाईक मी. ओ माय गॉड 50 लाईक झाले आहेत. थँक्यू सो मच यूट्यूब फॅमिली. थँक्यू सो मच. निलेश दादा म्हणतोय नाजूका ताई नुसती दिसायला गुडगुडीत. हा होय रे बाबा गुडगुडीत असं पण नाजूक असं. बेताब इट्स ग्रीव हार्ट ब्रेक. वाय हार्ट ब्रेक. दिनेश अभयंकर टायगर जिंदा साथी शायरी. टायगर जिंदा साथी शायरी. समाधान दादा म्हणतात होय केलंय. थँक्यू समाधान दादा. थँक्यू. बेताब दिल झूठ क्रोध बताएंगे. निलेश दादा सगळ्यांका सांग होय महाराजा बोलू का. म्हणजे दादा सगळ्यांका सांग होय महाराजा बोलू का. सगळ्यांनी होय महाराजा म्हणा. मी म्हणतोय की देवा बाबा रवळनाथा माझे 4000 वॉच टाइम पूर्ण होणे रे देवा बाबा. होय महाराजा. अनिल सावंत. अनिल दादा गारानं घातला माझे 4000 वॉच टाइम कंप्लीट होते. होय महाराजा म्हण. स्वागत आहे अनिल दादा तुझा. कालिदास ताई आमचं जेवण व्हायचंय अजून. पेरणी चालू आहे शेतात. ज्वारी गहू. वा वा वा. दादा आम्हाला पण ज्वारी गहू पाहिजे हो शेतातला तुमच्या. खूप खूप धन्यवाद दादा जॉईन झाल्याबद्दल. आणि जपून काम करा दादा शेतात. आणि काळजी घ्या स्वतःची तब्येतीची. निलेश दादा म्हणते स्वागत आहे अनिल. निलेश दादा हे अनिल दादा कोकणातलेच आहेत. यांचं पण यूट्यूब चॅनल आहे. पण मला अनिल दादा तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव नाही मला माहिती. पण हे माझ्या फ्रेंडचे दादा आहेत. भाऊ आहे माझ्या फ्रेंडचा. ज्ञानेश्वर खापरे. हाय ज्ञानेश्वर दादा स्वागत आहे. रोशनी गोसावी लाईक डन. थँक्यू रोशनी. ज्ञानेश्वर खापरे राम राम ताई. रोशनी स्वागत आहे माझ्या चॅनलला. तब्येत बरी आहे का तुझी.
ज्ञानेश्वर म्हणतायत नाशिक निफाडवरून बोलतायत. ओके ओके ज्ञानेश्वर दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. निलेश दादा म्हणतायत सुस्वागतम रोशनीताई. रोशनी, तुझं नाव रेशमी नाही करू गो आज, मस्तपैकी रोशनीत लिहिल्या, भारी सुधारणा असा पोरग्यात. ज्ञानेश्वर लाईक केलं आहे ताई सत्यचंद. ओके ओके, सॉरी दादा, थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. असेच म्हणजे सपोर्ट करत राहा ज्ञानेश्वर दादा. अशोक दादा म्हणते तुम कहाँ से हो दीदी? मैं हूँ महाराष्ट्र, सिंधुदुर्ग जिल्हा, गोवा के साइड से. अनिल दादा म्हणते जत्रे के 29 तारीखला. अरे देवा, तेव्हाच तर मी असून निघतलोय घराक येऊ. आमची पण 29 तारखेकच असा घराकडची जत्रा, ती चुकतली. आपला भाऊ नमस्कार दीदी. आपला भाऊ नमस्कार नमस्कार. आपल्या भाऊ कुठून बोलताय भाऊ? स्वागत आहे चॅनलला. सबस्क्राईब करा, लाईक करा. निलेश दादा म्हणताय रोशनी ताई बरा वाटता, तू ताईच्या लाईव्हला इलस की चॅनल चौकडी पूर्ण होता. हो ना, रोशनी ताई घरी बरा नसल्यामुळे ताई योग नाही, पण आता येता. रोशनी, तुझं खूप खूप स्वागत हा माझ्या चॅनलला. आणि अशीच येवा सगळ्यांनी, बरा वाटतात. थोडेसे गप्पा मारूया. भाऊ, आपला भाऊ, आम्ही आकडा नेला 50 धर. हो का, थँक्यू सो मच. अजूनही ना 100वर पोचवा आजचा आकडा. आपला भाऊ म्हणतोय होय महाराजा, कोकणातले असे वाटतं, आमचे भाऊ कोकणातले होत वाटतं. कालिदास दादा म्हणताय हो नक्की ताई. थँक्यू दादा, काळजी घ्या काळजी घ्या. निलेश दादा बेताब दिल मस्तच, वा वा वा. जब हम बूढ़े होंगे तो गांव में रहेंगे, आमच्या कोकणात बच्चे शहर में रहेंगे लेकिन हम कोकण में ही रहेंगे. कालिदास दादा म्हणतायस 46 डन लाईक. थँक्यू कालिदास दादा. निलेश दादा होय महाराजा, एक वाट सरू. वा वा वा. कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे. ओके, हे पण गाणं खूप छान आहे. कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे. खूप छान आहे. आणि होय महाराजा, ताईची इच्छा पूर्ण होऊ दे. होय महाराजा. थँक्यू निलेश दादा. खूप तुझी खरंच खूप सपोर्ट आहे तुझं. मला खूप बरं वाटतं तू लाईव्हला येईलच की. 1 वर्ष कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे. गाणं माका खूप आवडला ह्या. विजय दादा म्हणते आज तर आश्चर्य होत आहे. कसलं दादा? विजय दादा कसलं आश्चर्य होत आहे? निलेश दादा म्हणते बापरे 55 लाईक्स, वा नाईस यार. निलेश दादा थँक्यू सो मच. थँक्यू. सर्वांचा आशीर्वाद आहे हा. आणि मला या 55 लाईक्समुळे कळतंय की सर्वांना लाईव्ह आवडतोय आणि सर्वांचा खूप चांगला सपोर्ट मिळतोय. थँक्यू सो मच मंडळी. जय महाराष्ट्र. दत्ता माने, जय शिवराय ताई. दत्ता दादा जय शिवराय, स्वागत आहे चॅनलला. कुठून बोलताय दादा? प्यासी आत्मा. अरे बापरे, गुमनाम है कोई. हा हा हा, हे पण गाणं खूप आहे. बोलू का मी? गुमनाम है कोई, बदनाम है कोई, किसको खबर कौन है वो, अनजान है कोई, बदनाम है कोई, प्यासी आत्मा, भूत. थैंक यू प्यासी आत्मा. मेरे चैनल को प्लीज़ सब्सक्राइब करो और लाईक करो. प्रसाद बैरागी, जेवण झालं का? प्रसाद दादा, माझं जेवण नाही झालं, जेवण बनवलं, जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का नक्की सांगा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. किरण पवार, हाय किरण दादा, स्वागत आहे चॅनलला. प्लीज लाईक करा सर्वांनी. किरण दादा काय करताय? प्रसाद दादा म्हणतायत पाऊस आहे का? प्रसाद दादा पाऊस नाही आहे, संपला पाऊस, गेला. दत्ता माने, मेसेज तर काही दिसत नाही आहे, पण त्यांनी दुसरा मेसेज केला टेभुर्णीवरून.
थँक्यू. स्वागत आहे दादा, दत्ता दादा. टेंभुर्णीवरून तुम्ही बोलताय. खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज लाईक करा. 60वर तरी पोचवा आजचा लाईव्ह. प्यासी आत्मा कब प्यास बुझेगी आपकी, इस लाईव्ह आई सारी मनोकामना पुरी होगी आपकी. थँक्यू निलेश दादा. भूताचं गाणं रात्री गायलं तर लोक पळून जातील. नशीब दिवसाचंच गाते. वेदांत साळुंके, हाय दादा, स्वागत आहे चॅनलला. वेदांत. शुभम पातोळे, कसल्या व्हिडिओ बनवते ताई तू? शुभम दादा, माझे कोकणातले व्हिडिओ असतात. जेव्हा जेव्हा मी कोकणात जाते, ज्या ज्या वेळी, तेव्हा तिकडचे मी व्हिडिओ बनवते सणांचे वगैरे. आणि शॉर्ट्स आहेत, नेचर व्ह्यू, माझे डेली ब्लॉग आहेत. आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेसही आहेत. तर नक्की जाऊन तू बघ. आणि रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. तर नक्की शुभम दादा मला जॉईन हो. सत्य हेच परमेश्वर. ओके. ओके जगी, हे खूप भारी आहे. मग अशी मी बोलले ना जैसे कर्म, तर मी ह्याची ओळ मी नक्कीच बनेन. जगी जीवनाचे सार, घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार, घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. सत्य हेच परमेश्वर. खरं आहे, सत्य हेच परमेश्वर. आणि आपण जसे कर्म असेल तसंच आपल्याला देव फळ देणार आहे. तर शिकून घ्या मंडळी. चांगले कर्म करत राहा, फळ ईश्वर देणार आहे तुम्हाला. तर सत्य हेच परमेश्वर. प्लीज मला सबस्क्राईब करा आणि रोज अशी गाणी हे करत जावा. खूप भारी वाटतं. देवेश परब, हाय हाय देवेश, स्वागत आहे चॅनलला. सत्य जगी होय महाराजा, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. होय महाराजा. निलेश, वा वा वा, मस्त गातेस यार. काय दादा, गरिबाची मस्करी करतो. सत्य हेच परमेश्वर. दादा प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज असे टाकत जावा, म्हणजे मला गायला भेटेल. देवेश परब, तुमचं गाव कोणतं? देवेश दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठले आहात? आणि प्लीज नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही कुठे राहता? मी कोकणातली आहे. वेदांत, सिंधुदुर्ग जिल्हा. निलेश दादा म्हणताय दत्ता माने, तुम्ही धनंजय मानेला ओळखता का तुम्ही? धनंजय माने इथंच राहतात का? टिक टिक, धनंजय माने इथंच राहतात का? लिंबू कलरची साडी, माहिती आहे ना तो पिक्चर? अशी बनवा बनवीतलंच आहे वाटतं ना. योगेश दुबे, बोलता पक्षी, स्वागत आहे दादा. योगेश दादा, 60 झाल्यावर आकडा वाढू नका, माका जेवक जाऊचा. होय काय? जेव्हा जेव्हा तुम्ही जेव्हा. सुरेश, सुंदर सुंदर सुंदर, धन्यवाद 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 सुरेश दादा. लाईक करा चॅनलला. नवनाथ तरपळे, हाय नवनाथ दादा, स्वागत आहे चॅनलला. निलेश दादा, खूप छान ताई, सुपर यार, जैसे ज्याचे कर्म. खूप छान, थँक्यू निलेश दादा. थँक्यू सो मच. संदीप दाभाडे, आम्ही छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. संदीप दादा, स्वागत आहे चॅनलला माझ्या. देवेश परब, मातोडगाव. देवेश दादा, स्वागत आहे तुझंही चॅनलला. प्लीज सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा मला खूप सपोर्ट भेटेल. आणि खूप छान वाटतं सर्वांशी बोलून. आज तर खरंच खूप मजा आली. बॅड कमेंट नव्हत्या, त्यामुळे असल्या तरी काही फरक पडत नाही, पण खूप मराठी माणसं जमा झाली आज. नवनाथ तरपळे, फॉर्च्युनरचे मानकरी बकासूर. हो का? काल काहीतरी फायनल होती ना दादा, त्यांची स्पर्धा होती ना. बापरे, कसला आहे तो बकासूर. देवेश परब, तुमचं गाव? सिंधुदुर्ग. मी साधा भोळा. आता येतय या जेवक ये दादा, जेवक या, नक्की या. संदीप दरफळे, छत्रपती संभाजीनगर. संदीप दादा, स्वागत आहे चॅनलला. दत्ता माने, छान गाते ताई. धन्यवाद दादा, धन्यवाद.
निलेश दादा टिक टिक नाही ग, नाही ग, टिंग टॉंग. हो, ओके, टिंग टॉंग अशी ही बनवा बनवी. तुझं आणि माझं सगळ्यात फेवरेट मूवी. हा दादा, तुझे आणि माझे ना फेवरेट सगळं सेम आहे. शोभतो आपण बहीण भाऊ. मी साधा भोळा. जय जिजाऊ, जय शिवराज, जय शंभूराजे. दादा चॅनलला सबस्क्राईब करा. देवेश परब, लखन. ओके दादा, तुमचं लखन आहे का पिक्चरचं फेवरेट? दीप्तेश गोरीवले, ताई जेवण झालं का? आता जेवणार आहे दादा, जेवणार आहे. तर आता मी लाईव्ह संपवते. उद्या 1:15च्या लाईव्हमध्ये नक्की या सर्वांनी. मी साधा भोळा, मी रायगडचो असोय. होय काय? रायगडचे जवळचे असाय मग सिंधुदुर्गच्या. तर पटापटा सर्वांनी लाईक केलाय, खूप खूप धन्यवाद. आणि आता उद्याच्या लाईव्हला भेटूया. मानसी जाणार कधी ताई? मानसी आता मी जातोय. चैत्राली, स्वागत आहे तुझं चॅनलला. खूप लेट आलीस. प्लीज सबस्क्राईब, सॉरी, चॅनलला लाईक करा. सागर कोरे, मी सागर आहे. सागर दादा नमस्कार, स्वागत आहे चॅनलला. चैत्राली बोल. निलेश दादा, प्रणितला सपोर्ट करा हा सगळ्यांनी, बिग बॉस बघणाऱ्यांनी. होय यार, काल नीलम गेला ना दादा, रडाक येऊ लागला माका. रडलंय पण खरंच. पण प्रणित आपलो असा. तर सगळ्यांनी माझ्या चॅनलला मी सांगू इच्छित की प्लीज प्रणित मोरे मराठी माणूस असा, तर प्लीज आपल्या मराठी माणसाक पुढे आणूया. पण निलेश दादा, माका अशी माझी गट्स फिलिंग सांगता की हो गेम फक्त अमान मलिकसाठीच बनवलेलो असा. त्यासाठी त्याकाच जिंकवचा असा माका वाटता, तिकडच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीनुसार. मी साधा भोळा, यवा कोकण आपलोच असा. होय होय, सगळ्यांनी या कोकणात, आमच्या कोकणात तुमचोच असा. चैत्राली ताई, तू संध्याकाळी किती वाजता येणार आहेस? अगं संध्याकाळी काय होते बघू, थोडंसं काम असतं ना घरात, मुलांना शिकवायला न्यायचं, त्यामुळे बघते. नाहीतर उद्या दुपारी. सागर अहिरे, हॅलो मॅडम, जेवलात का? हो सागर दादा, आता जेवणार आहे लाईव्ह संपून. खुशीपरी काय करतात माऊ कडून हाय. ओके मानसी, तुला पण हाय. सागर कोरे, ताई तुमचं गाव सिंधुदुर्ग जिल्हा, किती वाजता लाईव्ह? दत्ता दादा, मी येते दुपारी 1 वाजता. तर आता मी लाईव्ह संपवते. लास्ट निलेश दादाचा मेसेज अजून एक नाही, मस्तच होतं आपले. मी 3 तास कंटिन्यू बोलू शकतो, तुझे 1 तासात गळो जाम होता. नाही बाबा, एवढं मला सवय नाही बोलायची. थांबात असतील तर 100 लाईक ट्राय करूया ना. संतोष दादा, चला येतो, आता जेवायचं आहे. धोरणा खैरानार, हाय ताई. धोरणा ताई, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आता मी लाईव्ह संपवते. त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल जेव्हा मी नेक्स्ट टाईम लाईव्ह असेल उद्या दुपारी. मानसी बोलते, निलेश दादा जेवलात का? नाही निलेश दादा, आता मला ना परीला आणायला जायचं आहे. कदाचित ती खाली आली असेल, त्यामुळे मी आता लाईव्ह संपवते. वैभव दादा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. होय, सोशल मीडिया पेरून उठला हा अभिषेकसाठी स्क्रिप्टेड चालू हा, असे हॅशटॅग चालू असत. होय होय होय. संतोष दादा, 100 कैसून होताला माका जोक जाऊचा असं. संतोष दादा, जोक जाया आणि चॅनलला सबस्क्राईब लाईक करून जाया. बाय निलेश दादा, बाय संतोष दादा, मानसी, वैभव, धोरणा, संतोष दादा, निलेश दादा, सागर दादा, दत्ता दादा, चैत्राली, सॉरी, मी साधा भोळा. सर्वांनी छान सपोर्ट केला, त्यासाठी मी खरंच आभारी आहे. बाय बाय बाय, काळजी घ्या आणि सर्वांनी जेवा बिवा मस्त. बघूया संध्याकाळी लाईव्ह घेतलंय तर येईन, पण उद्या दुपारचा नक्की असा. निलेश कोंडे, थांब 70 करतोय. अरे निलेश दादा नको रे. पटापटा, ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी प्लीज लाईक करा, जेणेकरून 70 लाईक्स होतील आणि आपण कंप्लीट करू. पटापटा लाईक करताय का? करा. 63 झालेत. 64 कोण करते बघू? 12 जण लाईव्ह आहेत. पटापटा करा. 64 पटापटा लाईक करा. 64 पटापटा लाईक करा मंडळी, पटापटा लाईक करा. निलेश दादा, बस झाली, आता मी ठेवतोय. बाय बाय.
बाय निलेश दादा, बाय बाय बाय. 62 झाली परत. जाऊ दे, चल मी बाय करते आता.